संगमनेर येथे 49वे राज्यस्तरीय चर्चा सत्र 2022 संपन्न झाले. महाराष्ट्र राज्य माध्यमिक शाळा शिक्षकेतर संघटनेचे महामंडळ यांच्यातर्फे राज्यस्तरीय अधिवेशन घेण्यात आले. महाराष्ट्र शासनाकडे प्रलंबित असलेल्या आपल्या मागण्यासंदर्भात चर्चा करण्यासाठी विक्रम काळे शिक्षक आमदार, 5 मराठवाडा विभाग डॉक्टर सुधीरजी तांबे पदवीधर आमदार नाशिक विभाग, माननीय जयवंत आसगावकर शिक्षक आमदार पुणे विभाग उपस्थित होते. यावेळी आलेल्या सर्व प्रमुख पाहुण्यांचे संगमनेर शहर नगरपालिका अध्यक्ष दुर्गाताई तांबे यांनी स्वागत केले. आपल्या अध्यक्षीय भाषणात विक्रम काळे शिक्षक आमदार मराठवाडा विभाग यांनी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांवर विशेष लक्ष केंद्रित करत त्यांच्यावर असणाऱ्या जबाबदारीचे शासन दरबाराने पूर्णपणे लक्ष घालावे असे त्यांनी आपले परखड मत मांडले. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, त्यासाठी सातत्याने आम्ही विधिमंडळात आवाज उठवला आहे व शिक्षण मंत्र्यांनी सुद्धा आम्हाला वेळोवेळी चर्चेसाठी बोलावून काही मागण्या मान्य केल्या आहेत. शिक्षक हा घटक शाळा संस्था मुख्याध्यापक व पालक या घटकांशी निगडीत असल्यामुळे शासनाने त्यांच्या सर्व प्रश्नांचे लक्ष घालावे असे आपल्या अध्यक्षीय भाषणात आमदार काळे म्हणाले. शाळांमध्ये विद्यार्थी विद्यार्थिनींची जबाबदारी पूर्णपणे शिक्षकेतर कर्मचारी घेत असतात, याकडे शासनाने गंभीरपणे लक्ष घालावे व ज्या काही प्रलंबित मागण्या त्याचा पूर्णपणे अवलोकन करून शिक्षण मंत्री यांनी त्याकडे लक्ष घालावे अशी मागणी आपल्या अध्यक्षीय भाषणात आमदार काळे यांनी केली आहे. 49वं शिक्षकेतर महामंडळाचं अधिवेशन आज संगमनेरमध्ये संपन्न होत आहे. अधिवेशन हे फक्त मागण्यांसाठी नसतात, तर अधिवेशनामध्ये जे नवीन नवीन शासन निर्णय आहे, जे शासनाने नवीन योजना आणलेल्या आहेत, त्याची माहितीसुद्धा सेवेमध्ये जे नवीन लिपिक असतात, सेवक येतात, त्यांना व्हावी हा सुद्धा एक अभ्यासाचा भाग या अधिवेशनामध्ये असतो. त्यानिमित्ताने अधिवेशनं आयोजित केली जातात. आज प्रामुख्याने राज्यामध्ये ज्या मराठी शाळा आहेत, अनुदानित शाळा आहेत, त्याच्यामध्ये लिपिक आणि सेवकाची जी भरती आहे ती भरती गेल्या 2012 बंद आहे, ती भरती झाली पाहिजे. लिपिक आणि सेवक हे काम करणारे कुठला वर्ग आहे, जी शेतकऱ्यांची कष्टकऱ्यांची मुलं आहेत ती त्याच्यामध्ये असतात. प्रामुख्यानं मराठी माणसाला नोकरी मिळण्याचं एक प्रमुख साधन आहे, त्याच्यामुळे ही पदं ही कंत्राटी स्वरूपात भरण्याचा शासन निर्णय शासनाने घेतलेला आहे, तो रद्द झाला पाहिजे आमची प्रमुख मागणी आहे. ती मागणी आज अधिवेशनामध्ये मांडण्यात आलेली आहे, त्यामुळे ती मागणी राज्य सरकारनं मान्य करावी यासाठी शिक्षक आमदार म्हणून आम्ही राज्य सरकारकडे आग्रही पाठपुरावा करत आहोत. त्याचबरोबर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना यापुढे सातवा येतो नायक. विजन प्लस न्यूज साठी सचिन सोनवणे, संगमनेर.